खांदा कॉलनी येथील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन गुरुवारी करण्यात आलं. हा सोहळा संस्थेचे चेअरमन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. खांदा कॉलनी येथील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय उच्चतर शिक्षण अभियान अर्थात रुसोचे सहसंचालक प्रमोद पाटील, सेंट झेवियर्स कॉलेजचे मुख्याध्यापक डॉ राजेंद्र शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच यावेळी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेड भगत, व्हाईस चेअरमन वाय टी देशमुख, पनवेल महापालिकेच्या महापौर डॉ कविता चौकमोल, नगरसेवक नितीन पाटील, मनोहर म्हात्रे, संजय भोपी, नगरसेविका सीताताई पाटील, संस्थेचे सचिव सिद्धेश्वर गडदे, महाविद्यालयाचे मुख्याध्यापक वसंत बराटे, ए के पाटील यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक वर्षात विविध स्पर्धा तसेच परीक्षांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Becoming graduate nowadays is a very easy process. It doesn't take much effort. However, the system of the education system itself is a little worrisome because everybody is measured at one scale. You know, in biology, suppose we have a fish, we have a bird, and we have a human being, and you have an elephant, and we are measuring all of them on one scale, asking them to climb a tree. It's only the bird who will go to the top. The rest may not reach there. That doesn't mean that they are less. So in the same manner, all the students, whoever is graduating here, are equal. Some may have scored more, some may have scored less. That really doesn't matter. माझा फोटो आता सातारच्या शिवाजी कॉलेजमधील लावला. माझा फोटो सातारच्या शिवाजी कॉलेजच्या प्राचार्यांच्या रूममध्ये लावला. मी पडवेलचा. आता माझा फोटो कुठं? सातारच्या शिवाजी कॉलेजमध्ये. आता तुम्ही मला सांगा काय कारण आहे का त्याला फोटो लावायचा? माझ्यासारखे तिथले शेकडो विद्यार्थी, हजारो विद्यार्थी आहेत त्या कॉलेजचे. मी त्या कॉलेजमध्ये शिकलो 68 ते 72. कॉलेजची स्थापना कर्मवीर अण्णांनी केली. रयत शिक्षण संस्थेचं पहिलं कॉलेज 1947 स्वातंत्र्य मिळालं ना आपल्याला, त्या वर्षातलं ते कॉलेज बघा, त्यावेळेस काढलेलं कॉलेज. असं का होतं व इकडचा फोटो तिकडचा इकडं? मोदी साहेबांच्या पण फोटो लावतोय का? लावतोय. त्यांचं काम तितकं मोठं, दुनियाभरचं काम केलं त्यांनी म्हणून. मग आता अशा पद्धतीने हे काम करायला पाहिजे तर तुम्ही मोठे होणार आहात. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.